अहमदनगर मध्ये जोरदार गारपीट झाली आहे, त्यामुळे शेती पिकांचं मोठं नुकसान झाल्यामुळे शेतकरी हवालदिल झाला. तसंच दुसरीकडे यवतमाळच्या उमरखेड तालुक्यातील मुळवा इथं वादळी वाऱ्यासह गारपीट झाली, यामुळे गहू आणि हरभरा पिकांचं मोठं नुकसान झालंय. तर तिकडे सोलापूर आणि पंढरपूरमध्ये वादळी वाऱ्यासह गारपीट झाली आहे. या गारपीटीमुळे द्राक्ष आणि इतर फळबागांना मोठा फटका बसण्याची शक्यता आहे. जुन्नर तालुक्यातील निमगाव सावा या परिसरात तुफान गारपीट झाली, त्यामुळे शेतकऱ्यांची चांगली धावपळ उडाली होती. गारपीटीमुळे पिकांचं मोठं नुकसान होण्याची शक्यता आहे. अकोल्यात देखील जोरदार गारपीट झाली आहे, त्यामुळे शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास निसर्गानं अशा पद्धतीनं हिरावून घेतलाय. दरम्यान आपण पाहतोय राज्याच्या विविध भागांमध्ये ही सगळी दृश्य आहेत. अहमदनगर, यवतमाळ, पंढरपूर, जुन्नर, सोलापूर, अकोला या राज्यातल्या विविध जिल्ह्यांमध्ये गारपीटीनं शेतकऱ्यांचं आता मोठं नुकसान झालंय. हातातोंडाशी आलेलं पीक देखील आता हिरावून घेतलं जात आहे. गेले माझे वडील, आता तरी जागी वाटल ना. शिंदे सरकारनं शेतकऱ्यांच्या मागण्या मान्य केल्या असल्या तरी या लढ्यात एका शेतकऱ्याला आपला जीव गमवावा लागलाय. शेतकऱ्यांच्या लॉंग मार्च मधील एका शेतकऱ्याचा दुर्दैवी मृत्यू झालाय. शहापूर मध्ये उपचारादरम्यान शेतकऱ्याचा मृत्यू झाला. पुंडलिक जाधव असे या मृत शेतकऱ्याचं नाव आहे. लॉंग मार्च मधील शेतकरी पुंडलिक जाधव यांचा दुर्दैवी मृत्यू झाल्यामुळे त्यांच्या मावडी गावावर शोककळा पसरली आहे. साम टीव्हीची टीम पुंडलिक जाधव यांच्या घरी दाखल झाली. 5 वर्षांपूर्वीच मागण्या मान्य केल्या असत्या तर आज वडिलांचं छत्र हरपलं नसतं. वडिलांच्या मृत्यूला सरकारच जबाबदार आहे अशी व्यथा जाधव यांच्या मुलीनं मांडली आहे. पुंडलिक जाधव यांच्या पत्नी, मुलगी आणि बहिणीवर हा दुःखाचा डोंगर कोसळलाय. जाधव कुटुंबाचा आक्रोश मन सुन्न करणार. कोण वडिलांचाच आधार होता आम्हाला, आम्हाला कोणी नाही आहे आता. सरकारने त्याच वेळेस जर डिसिजन घेतला असता तर आज माझे वडील असते. आज मीच काय, अशा अनेक कुटुंब आहे का ज्यांचे हातावरचेच आहेत सगळे. खरं म्हणजे सरकारमुळे गेले माझे वडील, आता तरी जागी वाचणार. पायी पायी गेले होते ते, आणि खरं त्या जमिनी करता गेले. मोलमजुरीच करतो आम्ही आतावरच आहे. खरं म्हणजे सरकारमुळे गेले माझे वडील, आता तरी जागी वाचणार. शिंदे सरकारनं शेतकऱ्यांच्या मागण्या मान्य केल्या असल्या तरी या लढ्यात एका शेतकऱ्याला आपला जीव गमवावा लागलाय. शेतकऱ्यांच्या लॉंग मार्च मधील एका शेतकऱ्याचा दुर्दैवी मृत्यू झालाय. शहापूरमध्ये उपचारादरम्यान शेतकऱ्याचा मृत्यू झाला. पुंडलिक जाधव असे या मृत शेतकऱ्याचं नाव आहे.